Mâinile te dau noi că mâinile orice doamnă ai dus. Coi, coi bău. Mâinile te dau noi că tu mi-ai câte bine halo, te doamnă ai dus. A ta ujor disto. A disto. Baga de mic mic că tac masala de tare. Mora tac tu nu. Prema lagto, prema ca bhav lagto, bhav lagto, kai nahi lage. Nantar ma chi, bhav lagto, bhav. Bhavi ni bhakti, bhakti ni mukti. An bhayo ni shakti bolu nahi. Ugar bola chi kam nahi. Gava chi o dev nahi. An bhav ni dev na kare san dev, guru vi na an bhav kai chate. Guru kele chi an bhav kura yet nahi. Sadhu bodh gala to nurunya khela. Khai to mura la an bhav, kiti praman sa hotela. Anubhav pan murla paise khai anubhav ala paise ala pani ya ante ja sathi kut jaychi garaj nahi bar ka itar dev kalto itar मूर्ति तुझी असते माझा मूर्ति तुझी असते माझा नित्य अंतरात कशासाठी उदेवा तुझ्या मंदिरात मूर्ति तुझी असते माझ्या नित्य मंदिरात नित्य हृदयात मूर्ति इथेच आहे काय समजायचं मंदिरात भगवंत शिवशंकर सांगतात भाऊ बर का मी काशी मी नाही हूं बर का मैं काशी में नहीं हूँ शंकर भगवंत सांगते काशी मुझ में वास करती है आज तक क्या लगा काशी में नहीं हूँ मैं काशी में नहीं हूँ काशी मुझ में वास करती है मैं वास करती मैं काशी नहीं काशी मुझ में वास करती है मजी काशी मला मानती मला फुलबागाची माझ्या बाहेर असल्यामुळे आहे का लाकूड तसं जर बघितलं ना भगवंत मंदिरात नाही हृदय रूपी मंदिरातून भगवंताला बघायचे तिने भगवंताला होय कळलं का नाही अजून इथं देव बघायला लागतो तुझ्यात माझ्यात तुम्ही कुठे गेला चार वेळ सहा शस्त्र पुराने जरी हस्तगत केली त्याला काय झालं आमटी किती आहे किती आता जर ही आमटी जर टाकून जर आळणी जर झाली आमटी तर थोडीशी कमी कर नाही नाही टाकू ते काय नाही आमटी लय आहे ती जर तिला आळणी झाल्या सांगते मग मला मीठ मीठ वरून टाकता येईल काढता येत नाही बाई टाक टाक सगळं बस घे नको टाकू अव अंदाज लावूनच मी करते किती किती सही खेळलाय मी आहे ना आळणी नसते होऊ दिली ती आमटी म्हणजे हाय ते मापातच केली सगळं झालं फक्त आता गुळवणी आणि पोळ्या लाटायच्या राहिल्या पोळ्या खायला अवसर राहल्या जाऊ दे जे जे आपणा ठावे ते इतरांचे सांगावे शहाणे करून सोडावे सगळं जण त्याला हुशार माणूस लागतोय मोर्च बी ऐक घेणार जे जे आपण ठावे ते इतरांना सांगावे शहाणे करून सोडावे सगळं तुकाराम महाराज सांगतात जे आपल्याला माहिती ना की काय चोरून ठेवायचं नाही परमार्थ सांगावं लागतो उघड करून बारीक करायचं तिला कळलं ना थोडं कवाय ना कसलं का नाही तिला कळालं सर मला कळालं मी ऐकलं मला असतो ही वाचायचं राहिलं ती वाचायचं राहिलं नाम चिंतन राहिलं करून दे ना मला ती म्हणती तू सुग्रण नाही होय करूच नको म्हणजे तुझ्या हातच्या पोळ्या खायच्या काय नाही बरं मी माशे तर हानीन
Sara bava na bolna puram puli da bie te yo aple ghari aaj mje savasna da kar pe me ha don tashe mje don tashe ase hoy don tashe ega pai sugran na bhai bagaila puli kashi ghar bau sa gawa taran zala kai la gawa ar sutle Kiti kira pora ne atya? Ata jung bas ne nahi? Ata saliya, mis karat hoti? Ha kai lok labor un mis kele te? Asa na? Ti man le agar rao ti dam le achit tawa. Mi aman le zao ti maga ta tu zaman ne nai morat. Nai ka top labor le hit. Kai diste ki top? Kuni kele pora itra. Kunam ni kele sa pora? Ya ta? Ata le tai ni. Ya cha tu mo pari ata bas te. Ii kila ke ramda le mi aman le zao ti ata. Are la gata de a te zicam barta tun ta tun gire. La tu la tu. Hoi. Cai n-ai lat le tine pole. Vă vă sau gă. Antibit cărti de cărti pe furul tacti să gă. Hoi. Și tăm să bani le vă pie la purin la mea. Asta slăgeri. Zalea, care laca? Măslăi pite azi în laca. Mie mă lăca e ora că lăca ca azi. Bă, ce-am zalea, bă, băi, nina, pole, e cât număr? Purta bi-o stiu, cum de care crema su de am și fi sugră în pole, cât. A, ce-o stiu? A, ce-o stiu? Te-i scos, te-i zgărăi, da? Garantia sugră, ne și mai puli, până răzămătă-s mai. Asta e pitul, ăl, pole, la? Sugar din oulnia în lăț. Cai n-ai gavat, gavat, cu ducare grămasă, de lagna de care grămasă, de cu ducare zaga, n-ai zacare grămasă, de aia. An mă găi, păi le am anță, hila n-i el, etiat. Hila păi le am întrunat, mă-mi ceaga ce mă gnați de la. Hila n-i el, cum mă nu? Atel n-i el, mi आता तुम्हाला फोन करतो तो काय आणायचं का काय आणायचं का तो तुम्ही करायला लावलं मग काय तुम्हाला उशीर होईल उशीर व्हायला काय मी म्हणलं काय घेऊन येऊ का काय घेऊन येऊ आता काय आज मुक्कामाला जायचं म्हणजे तिकडून फोन येतो तुम्ही म्हणा मुक्कामाला आ मग आता कवा जायचं आता किती वाजले तिथं लागलं दुपार आता गाडी आहे दुपारजवळ चटणी उगाते काय लागलं तर सांग म्हणलं ग बेजीचे संकोच करू नको आतापर्यंत तू होय तूच केलंय सगळं मीच केलं होतं तिने केलंय मग कोणी केलं आता छळछळी ताय आहे त्या बरं साक्षीला आमची ननंद बाय आहे साक्षीला उगा ननंद बायला भुगणी भजी कुरडई सगळं केलं त्यांनी भजी कुरडई केलं मग आमटी केली आमटी तरी बाद झाली मग आता खाल्ल्यावर चव कळेल आणखी खाल्ल्यावर तरी तुम्ही गुळाचा खडा टाकून चव त्याची वेगळीच केली नाही गुळ टाकतात ना आमटी असं थोडस तुम्हाला नाही सवय म्हणून नाहीतर मी तर गोडच पुरण पण आमटी अळणी झाली आहे तरी मला काय म्हणलं गोड पुरण टाकतो आम्ही
चौदार होती आमची हां आमची केलेली मी बघून याची जावाची आणखी इकडे बाहेर आता काय असं असं आहे का कशा थिवरी जा आमची हेचे दे का वा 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 एकच नंबर आमची बघा तुमच्या पुनमताईने केली आमची संध्याकाळी बियत एकच नंबर आहे आता तोंडाला पाणी सुटलं आपल्याला आमटी लय आवडते बघा एक नंबर आता याला काय हलवाय नाही काय बरं का त्याच्यामुळे बघू आता संध्याकाळी बियत येईनच तुम्हाला बघायला काय इथं ही बी नाही आता हलवायला सगळं बाहेर नेलं असं तिकडं तर आपण जा कोण ठेवू परत गोड असल्यामुळे जरा लय माश्यांनी आज आगमनच केलं इकडे गोडवा आपल्या शब्दात गोडवा आपल्या अनप्पानात गोडवा आपल्या नाकाव गोडवा आपल्या तोंडाव गोडवा आपल्या हृदयात गोडवा आपल्या चष्म्यात गोडवा आपल्या डोळ्यात गोडवा 25 माणूस आहे त्या घरात किती 25 माणूस अन्ना तुला जमणार आहे अजून एवढं पुराण लाटायचंय तू काय घेऊन बसली मला अजून कुठं असं दि म्हाताऱ्याला घरी उचलून न्यावं लागेल ना संध्याकाळी चालायला नाही जमायचं एवढं त्रास म्हणजे काहीतरी खाली ठेवू ना अगं बाई त्याच्यात बसते पोळ्या नाही बसते अशा कडे करून टाका एवढा नाही ना त्याच्यात परत हळद टाकाय पाहिजे होती एकच नंबर पूर्ण हळद टाकाय पाहिजे होती पोळी झाली पिवळी दिसली असती बाहेर माझा पळपट मोडू नको बाई उरदड आपलो आता बाई पोळ्या कवा करायच्या पोळ्या चला बाय पोळ्या करायच्या पोळ्या वाजले किती वाजले किती वाजणार माझा वाजल्याशिवाय काही बसले होय 10-15 पोळ्या राहिले बसले का 10-15 पोळ्या हा झालं की आता काय राहिलं खरंच खात नाही बघ पोळ्या लाटायला माझ्या घराची पूजा नव्हती होय गणपतीच्या गणपती उठल्याच्या दुसऱ्या दिवशी आपण पोळ्याचा स्वयंपाक करता नाही का तेव्हा तिनं संजीजा मातांना टाकल्या होत्या पोळ्या पोळ्या कशा करायच्या माहितीये का एखाद दिवशी खास पोळ्या खायच्या ना लवकर उठायची बरं का पाण्यात आंघोळ बिंघोळ करायची आणि डायरेक्ट पुरण शिजाय घालायचं पुरण शिजाय घालायचं आणि पुरण शिजलं ना लगेच पीठ पुरण करून घ्यायचं भात शिजाय टाकायचा आमटी करून घ्यायची कुरडई भजी तळून घ्यायची आणि लगेच पोळ्या लाटाय बसायची तुला सांगते 8-8:30 वाजता जेवण माझं कसं आहे माझ्या माग लग उद्योग असतोय मोबाईल चालते त्याच्यामुळे मग उशीर होतो आम्ही दोघींनी सगळं केलं आमटी भात अहो मला लय अंदाज भारी आहे मी पहिल्यांदा उठलो ना म्हणजे मला पोळ्या करायच्या झाल्या ना की मी पहिल्यांदा एका ह्याच्यावर दाळ टाकते की दुसऱ्या ह्याच्यावर लगेच भात टाकते बघूच नको तुला वाटत असेल मी केलं सांगन पण त्या मीच केलं हा त्याला वाटतंय तूच लय सुगरण आहे काय तवा सांगती होय मानावं लागेल गाड्या ह्यावेळेस 1 किलोच्या पोळ्या लाटल्या इथे काय 2-4 लाटल्या मग हे का त्या म्हणे करून सवरून हाय काही राग जरा केलं ती म्हणे काही ती रागावली ती म्हणली मला का नाही करून दिल्या पोळ्या मग गांधी म्हणलं इशे पोळ्या सुगरण आहे का म्हणून आमची ठसल लागली निम्या मी केलं तर निम्या ते करते आता कुणाच्या चांगल्या यायच्यात निवडायला आहे तर बाया निम्या असते बरोबर
ये जो काय बात केले काय झाले बाई 1.5 किलो पुरण होतं काय हं 1.5 किलो पुरण होतं काय नाही नाही अगं हे थापा नगर लय पुरण नाही तर तुला कवास पुरण गेला असेल ती तू तू थापा नसता लागला तरी काय पुरण वरण काय मला वाटत आहे ना आते हो आपलं दान टाकायचं आपल्याला पीठ नाही पीठ हे काय संध्याकाळी आहे नाही संध्याकाळचं भागलं सकाळचं चाललाय विषय सध्या घालवा लागला श्रीगोंदे बरोबर बरं चल भात भी तयार केला बर का पांढरा भात केला आपला आमटी बरोबर पांढरा भात आमटी आणि भात भजी तयार करून तुम्ही हे करताना भजी भजी चौक केलेलं तयार डब्यात होय बिल नाही माझ लावू नको तस नाही जर आली माणूस अगं पण आता कसं आहे ते शेवट शेवट तू रेंगळावून सोडलं पीठ आता काय माहिती येते का नाही पण पहिले तर चांगलं केलं पोळी का नाही आली तशी का बेडके झालं का बघलं होय नाही बेडके झालं का बघलं तुम म्हातारी कशी लागती ती तर लक्ष द्यायचं ना बरं हुकला बा खेळ सासू सुनाला सांगते शिकवते नाही ना आता तूच माग म्हणत होती माझी लेखी तू सुन मानला हो ना अगं तुला वाटलं काय मला पोळ्या येत नाही पोळीत करून दावली का नाही भाडकी किती तर काय झालं जर का म्हणला तर उडा कुणी करा त्या पोळ्यात नसते झाले इंदुपतो काय म्हणलंय एक लहान एक मोठा एक लहान आणि ती काय करती बाण मुंडा धरला ना पुरांचे जाता नाही येणार ना ती नाही तशी तुमची बायको अडाणी आहे का सांगा इतक्या दिवस तुम्ही कोणाच्या हातच्या पोळ्या खाल्ल्या तुझ्याच मग या त्याच काय आहे का ती मोकार ती बाण लावून द्यायच बघ ना आपल्यात देव पावला भोलेनाथ पुरी आली पुरी आली आपल्या याला तडा नाही जाऊ दिला चांगली भारी पुरी पोळ्याला कोण नाव ठेवीन त्याला नीटच करीन मी तू माझ्या पोळ्या बघू नको मी तुला दावलं नाही अजून माझ्या पोळ्या होय राहू दे बाई फ्रीज मध्ये ठेवा तिकडे पाहिजे मस्त उरते कुठत नाही गे डायरेक्ट पोळी टाकली ना की लगेच तेल टाकाय सुरुवात करा किती मिनिटात पोळ्या केल्या हा नाही केलं दोनच मिनिटात आता मी आलेलो एक दोन चार सेकंद झाले आधी काय दोन चार पोळ्या झालते हा पण तिने पोळ्याच म्हणते किती मिनिटात अगं दोन पोळ्या म्हणजे दोन पोळ्याला किती मिनिट लागायच्या दोन मिनिटात तू दोन पोळ्या केल्या बाजूला झाली परत माझ्या हाय असं स्वाधीन करून रगडून कधीच बेल नाही मनच आहे आई तशी बुडी तशी सासू तशी सुन उंगड्या असं पण फुटले ना बाद झाला नाही ही काय होतय लागल्या होत्या पोळी टाक
का तिने कोयत्रा खातात काय घेतलंय तिने मला ही करायचं ती इतकं पुरण भरती इतकं पुरण भरती की तिला वाटतंय अशी तरी फुटल अशी तरी फुटल पण ती काय फुटणार माझी जे आहे पुरण भर होय भरलं नाही पुरण पोळत मी प्रत्येक पोळीत पुरण आहे माझ्या असू दे असू तुलाच नाही ना खरा दाखवू लागला लांबरी काळी नाही पिवळी नाही जरा काळीची बघूच नको अच्छा लेकोणाची तुझी सहली आहे आणि जर नसती आली तर मग म्हणली असती कुणाची सून आहे घ्या आपलं पोळी घ्या आणि पोळी मला फुगलेली बघू द्या तेव्हा माझं मन शांत होईल दाखवा जरा फुगल्यावर माझ्या पोळ्या अशा लय मी हे नाही करत करतच नाही एक म्हणते पुराणच खपा ना एक म्हणते आमकच खायला तू म्हणता सु फुग सुगर नाही पण पोळ्याला सुगरून नाही येऊ आणि मग आता काही वाद होईल चालले का आपलं करते मऊ जरच पोळ्या करते तिच्या हाती पोळी खायची आता तिला खायला वाटेल फुटायला लागल्या उठत नाही म्हणले आता हे आपल्या बसकी वाट नाही चलो नाही सकाळ धरून आली तशी पुढे गेली घरी ती करते ती काम नाही केलं ना तिने घरी बघा बघता बघता मी आलो तर झालं का नाही ओरकलं नाही तुम्हाला सर पलटून टाकली आता मी बघितली का नाही तुम्ही पलटून टाकली बघ माझी पोळी बाहेर चांगली फुटते हाय का नाही बोलताना लागलं ते दळणात थोडस फोल्ट केलं काहीतरी त्याच्या बी पोळ्याच करून दाखवले केले केलं का ते कंकर मावशी आपण बी नाही मागाली करावं लागतं का ते कधीतरी खरं पोळ्याची तुला सांगते वर्ष कुंड मी गहू आणलं होतं का त्यांनी माझी मजा केली त्या गावात अगो अशीच लाटलो ना मी आपण याचो कशाचं मग ती घ्यायना ना तीन पूर्ण पोळ्याचं रणव्या पुरा किती तीन पोळे होते कशाला मळायचं कुठं मळायचं बरं त्या पोरांना खाऊ दे उष्ट करती काय खाल्ल्यावर कशा लेकर आता गाव देव आहे ना म्हणत नाही लेकरांना ह्याला देऊ नका देऊन टाका कुठल्या जर त्याच रुपयात जर देव आला असेल तर काय तुम्ही घेणार पुरण मागा आता लेकर आले त्याच रुपयात जर देव आला असेल होती तर चतुर्थी होती आणि मोदक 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 करत होती आणि पोरग मोदक मोदक करून बाहेर कुंबऱ्यात झोपलं देव झोपी गेला तरी हिच्या मोदक होत्यात आणि लेकरांना त्यांनी काय सांगितलं लेकरांच्या तर देव काय नाही लेकरांनी खायची बारकी करू दे नाही तर देवाला वैरी बारकी येऊ का मी जाऊ तिकडे पुढे तिकडे पण मला अजून लोकांची मित्राची माणसं आली तुझ्या मध्ये अजून पडतो का मी पलटायची ते बारीक असतं मी पलटायचं मग दोनदा पोळी भारी मग दोनदाच पडत